आज आपण घरच्या घरी बनवायला अतिशय सोपी तितकीच टेस्टला देखील अप्रतिम लागते असा केक तयार करणार आहोत। चला तर याला बनवायला सुरुवात करू आपण। त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये स्टँड ठेवला आहे कारण त्याच्यावरती आपण केक टिन ठेवणार आहोत आणि गॅस मोठ्या आचेवरती चालू आहे। त्याच्यावरती झाकण ठेवून आपण ते गरम होण्यासाठी ठेवून देऊ। तोपर्यंत इकडे आपण केक टिनला तूप लावून घेऊ। तूप किंवा बटर तुम्ही काहीही लावू शकता। आता यावर आपण थोडेसे मैदा घालू। मैदा घातल्यानंतर याला सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे, टॅप टॅप करून। आणि जो एक्स्ट्रा झालेला त्यामध्ये मैदा असेल तो अशा प्रकारे टॅप टॅप करून काढायचा आणि साइडला काढून द्यायचा। आता हे साइडला ठेवून देऊ। आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये पाऊण वाटी दही घेतली। दही एकदम फ्रेश घ्यायचं आहे। त्याचबरोबर आपण पाऊण वाटी पिठी साखर घालू। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ 1 मिनिटासाठी। आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यावरती आपण चाळण ठेवू आणि चाळणमध्ये 1/2 वाटी मैदा घालू। एकाच वाटीने आपण सर्व प्रमाण घेतलं आहे, म्हणजे दही, मैदा आणि साखर। आता मैदा घातल्यानंतर 1/2 वाटी मैदा घातला आहे। मैदा घातल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालू आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालू। हे घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चाळून घेऊ। चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे बेकिंग पावडर सोडा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतो आणि मैदा देखील व्यवस्थित चाळला जातो। आता हे चाळून झाल्यानंतर विस्कच्या मदतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आवश्यकतेनुसार आपण दूध घालणार आहोत। हे दूध रूम टेम्परेचरचं आहे, गरम किंवा गार नॉर्मल टेम्परेचरचं दूध आपण यामध्ये घालू। जितकं त्यामध्ये बसेल तितकं घालायचं आहे, म्हणजे पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये करायचं आहे। आता यामध्ये आपण पाव वाटी तेल घालू। त्याचबरोबर 3 ते 4 थेंब इसेन्स घालू। व्हॅनिला इसेन्स आहे। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। यामध्ये आणखी थोडंसं दूध घालू आणि एकाच डायरेक्शनने फिरवत आपण मिक्स करून घेऊ। गॅसवरती कढई आहे, गॅस मोठ्या आचेवरती चालू आहे कारण कढई व्यवस्थित तापू द्यायची आहे आपल्याला। आता हे मिक्सचर रेडी झालेलं आहे। तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी एकदम छान मस्त स्मूथ झालेली आहे। आता हे आपण टिनमध्ये काढून घेऊ। जर तुमच्याकडे केक टिन नसेल तर तुम्ही कुकरचं भांडं घेऊ शकता किंवा एखादा ॲल्युमिनियमचं पातेले घेऊन देखील करू शकता। आता यामध्ये केक बॅटर घातलेलं आहे, कढई देखील तापलेली आहे। आता केक बॅटर घातल्यानंतर आपण टिनला 2 ते 3 वेळेस टॅप करून घेऊ। त्यामुळे त्याच्यामध्ये बबल्स तयार होतील आणि केक आपला फुलण्यास व्यवस्थित मदत होईल। आता प्लेट साइडला काढू आणि टिन यामध्ये ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊ। तुम्ही 20 मिनिटांनंतर किंवा 15 मिनिटांनंतर एकदा चेक करून पाहू शकता। आता 20 मिनिटे झाले आहेत, आपण हे काढून पाहू। वास छान येतो आहे। केक एकदम पहिला भाजल्यानंतर त्याचा वास छान यायला लागतो, तेव्हाच आपण प्लेट काढून बघू शकता। आता स्टिक घालून पाहिला आहे आपण, स्टिकला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपला केक रेडी झाला आहे आणि कलर देखील एकदम छान आला आहे। आता केक आपण गार करण्यासाठी ठेवून देऊ अर्धा तास। तोपर्यंत आपण व्हिपिंग क्रीम फेटून घेऊ। हे व्हिपिंग क्रीम 1 वाटी इथे व्हिपिंग क्रीम घेतलेला आहे। हँड ब्लेंडरच्या मदतीने आपण याला फेटून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हे फेटून झालेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे फेटून। आता केक देखील आपला गार झाला आहे, तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। अशा प्रकारे काढून घेऊ। तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी केक तयार झाला आहे, एकदम छान। आता परत सरळ ठेवू आपण आणि याचे आपण 3 लेयर कट करणार आहोत। त्यासाठी आपण हा जो वरचा भाग आहे तो साइडला काढून घेऊ, म्हणजे केक आपला व्यवस्थित लेवल होईल। आता आपल्याला 3 भाग करण्यासाठी आपण काय करू, पहिल्या भागावर असे चाकूने खाचा पाडून घेऊ आणि त्याच्यामध्ये दोरा अडकू। दोरा अडकवल्यानंतर तो फक्त क्रॉस करायचा, अशा पद्धतीने क्रॉस करायचा आणि फक्त दोरा ओढत जायचा, म्हणजे केक अगदी व्यवस्थित कट होतो। आता पहिली लेयर झाली, तशीच आपण दुसरी लेयर देखील काढून घेऊ। थोड्या थोड्या अंतरावरती खाचा मारून घेऊ आणि त्यामध्ये दोरा घालून सेकंड लेयर देखील काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपले 3 लेयर तयार होतात। तुम्ही देखील नक्की करून बघा, बनवायला अतिशय सोपा आहे आणि टेस्टला तितकाच छान लागतो। आता हे आपण साइडला ठेवू
सगळ्यात खाली जो लेयर होता तोच आपण खाली ठेवणार आहोत बेससाठी। आता यावर आपण शुगर सिरप घालू। पाण्यामध्ये थोडीशी साखर घालून ते मिक्स करायचं आहे आणि ते पाणी आपण शुगर सिरप म्हणून याला लावायचं आहे। आता यावर आपण थोडीशी व्हिपिंग क्रीम घालू। व्हिपिंग क्रीम घातल्यानंतर व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घेऊ। दुसरा लेयर ठेवू। जो सगळ्यात वरती होता तो आपण सेकंड नंबरला ठेवणार आहोत। याच्यावर देखील व्हिपिंग क्रीम घालून व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घेऊ। याला देखील पहिला शुगर सिरप लावला आहे। आता आपण तिसरी लेयर ठेवू। याला देखील थोडंसं शुगर सिरप लावू। त्याचबरोबर आपण यावरती व्हिपिंग क्रीम घालू आता। आणि सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ आणि याच्या सर्व बाजूने देखील व्यवस्थित क्रीम लावून घेऊ। क्रीमने सगळ्या बाजूनी कोटिंग करायचं आहे याला। स्पॅच्युलाने व्यवस्थित फिरवून कोटिंग करून घेऊ आपण याला। त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये देखील नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का ते। आता पायपिंग बॅगने देखील आपण साइडने क्रीम लावून घेऊ, म्हणजे सगळीकडे क्रीम व्यवस्थित लागेल। अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे। हळूहळू सावकाश करायचं आहे। जर तुमच्याकडे हे असे स्पॅच्युला नसेल तर तुम्ही एखादं कार्ड, विजिटिंग कार्ड असतं त्याने देखील असे करू शकता। याने देखील एकदम परफेक्ट व्यवस्थित छान होतं। आता हे रेडी झालेलं आहे। मी एक व्हिपिंग क्रीममध्ये थोडासा कलर घातला आहे, पिंक डार्क कलर आहे आणि त्याने असे लाईन मारून घेते आणि याला आपण डिझाइन करणार आहोत। एकदम सिंपल डिझाइन आहे पण दिसताना अगदीच छान दिसते। आता आपण एक स्टिक घेऊ आणि स्टिकने एकदा लाईन आपल्याकडे परत उलट्या दिशेने अशी लाईन्स मारून घेऊ त्यावरती। एकदम छान डिझाइन तयार झाली आहे आणि आता छोटे छोटे फ्लावर काढू आपण साइडने आणि यावरती आपण कलर्सचे बॉल टाकणार आहोत। माझ्याकडे कलरफुल बॉल्स आहेत। आता हे आपण काढून घेऊ केक यावरती एकदम छान व्यवस्थित आणि ह्याच्यावरती कलर बॉल स्प्रिंकल करू। तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही साइडने देखील थोडे लावू शकता। एकदम मस्त असा केक तयार झाला आहे। तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा। एकदा जर तुम्ही हा घरी करून बघितलात तर बाहेरून आणणार नाही, इतका टेस्टला अप्रतिम लागतो। आता मी तुम्हाला पीस कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की केक आपला किती स्पॉन्जी झाला आहे। तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला सांगा। परत भेटू आपण पुढील रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।